वसई विरारमध्ये विशेषतः विरारमध्ये रिक्षा भाडं वाढलं आहे. मनसेची याबद्दल भूमिका काय? रिक्षा चालक पण आपल्याकडे येतात आणि प्रवासी पण येतात. विषय असा आहे की पेट्रोलची जी दरवाढ झालेली आहे, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पेट्रोलची दरवाढ झालेली आहे, त्याचप्रमाणे स्पेअर पार्ट वाढलेले आहेत आणि रिक्षा चालक हा लॉकडाऊनमध्ये पूर्णतः खचलेला आहे. त्याचे बँकांचे हप्ते थकलेले आहेत. पण आजच्या या लॉकडाऊननंतर आता सुरू झाल्यानंतर रिक्षा चालकांनी भाडेवाढ केलेली आहे. प्रवाशांचा देखील त्या ठिकाणी विरोध आहे. पण याच्यामध्ये कुठून तरी एक मध्यम मार्ग काढावा, कारण रिक्षा चालक देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे येत आहेत आणि प्रवाशांची देखील तक्रारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे येतात. आमची हीच मागणी आहे परिवहन विभागाला, RTOला, की यातून मध्यम मार्ग काढण्यासाठी प्रवासी आणि रिक्षा चालकच्या युनियन्स असतील आणि पक्षातल्या पदाधिकाऱ्यांची, प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक लवकरात लवकर लावावी आणि एक मध्यम मार्ग त्यातून काढावा, जेणेकरून रिक्षा चालकाला देखील त्या ठिकाणी त्रास होणार नाही आणि प्रवाशांनाही प्रवास सुखकर करता येईल. अशा माध्यमातून काहीतरी एक तोडगा महानगरपालिकेने, RTO विभागाने काढला पाहिजे. त्याचप्रमाणे आजच्या या वसई विरार शहरामध्ये लॉकडाऊनपासून रेल्वेचं जे रिक्षा स्टँड होतं ते बंद आहे आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी या विरारच्या पश्चिमेला होत आहे आणि नागरिकांना प्रचंड त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागत आहे. इतरही वाहनधारकांना त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना लवकरच याबाबत रेल्वेचे डिव्हिजनल रेल्वे मॅनेजर आहे यांची लवकरच भेट घेणार आहेत आणि तो जो रिक्षा स्टँड आहे तो सर्वांचा रिक्षा चालकांसाठी चालू करावा, जेणेकरून त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होणार नाही. या संदर्भात लवकरच आम्ही DRM साहेबांची चर्चा करणार आहोत. लॉकडाऊनमध्ये जो रेल्वेच्या स्टेशनच्या मध्ये जो रिक्षा स्टँड होता तो लॉकडाऊनमध्ये पूर्णतः बंद करण्यात आलेला आणि आता लॉकडाऊन पूर्णपणे ओपन केलेला आहे सरकारने. आणि तो जो स्टँड आहे, रेल्वेचा जो स्टँड आहे रिक्षा स्टँड स्टेशनच्या मधला, तो बंद केल्यामुळे बाहेर रिक्षा चालकांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होते, ट्रॅफिक होते त्या ठिकाणी आणि रिक्षा चालक मोठ्या प्रमाणात लाईन त्या रिक्षांच्या लावून असतात. तर त्या संदर्भात लवकरच महाराष्ट्र नवनिर्माण सेना डिव्हिजनल रेल्वे मॅनेजर यांची भेट घेऊन तो स्टेशनचा जो रिक्षा स्टँड आहे तो चालू करण्यासाठी आम्ही त्यांच्यावर प्रेशर करणार आहोत, दबाव टाकणार आहोत. मनसेचे जेवढे रिक्षा युनियन आहेत त्यांनी प्रवासी आणि रिक्षा चालक ह्यांचं कुठेही नुकसान होणार नाही ह्याच्या अनुषंगाने काही बैठका आम्ही घेऊन त्यांना एक मध्यम मार्ग आम्ही सुचवलेला आणि त्या पद्धतीचं काही ठिकाणी बोळींच्या परिसरामध्ये असेल किंवा इतर ठिकाणी विवा कॉलेजच्या परिसरामध्ये असेल आपण थोड्या प्रमाणात भाडेवाढ कमी करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रिक्षा युनियनकडून आम्ही करण्यात आलेला आहे.